viewers, welcome back to Journal Speak. We were discussing the topic, should religious rituals or displays be allowed in government offices or buildings? And with us are Ramnath Paraikar and Nagesh Gade. We were discussing the very crucial issue of donations or as they say vargani, which is being at times extorted in the names of these religious rituals in the government offices. तर नागेश साहेब आपण बोलत होता की ही जी पद्धत आहे, तुम्ही म्हणालात की ईश्वराची कृपा होणार का अशी अशी हे केलं तर दिस इज वन पार्ट, म्हणजे ईश्वराची कृपा होणार की नाही. दुसरा भाग असा येतो की हे सगळे गव्हर्नमेंट सर्वंट प्रॉबेबली पैसे घेताना ऑन ड्युटी असतात, म्हणजे ड्युटीच्या वेळी पैसे घेतात, पोलीस रस्त्यावर घेतात, आणखी कोणत्या कॉन्ट्रॅक्टरकडे ऑफिसमध्येच सांगतो की अमुक एक काहीतरी आहे तुम्ही पैसे द्या, आणि ह्याच्यावर गव्हर्नमेंटचा अंकुश नाही, कारण द होल जी ॲक्टिव्हिटी आहे ती नॉन गव्हर्नमेंटल आहे. तर फक्त आपण एका त्या माणसाचं विश्वास, त्या माणसाचं देवावरचं हे, म्हणजे मी चुकीचं काम केलं तर मला शिक्षा होईल, कदाचित माझं बरं नाही होणार, ह्याच्यावरच आपण अवलंबून राहायचं की काहीतरी सरकारने पण याच्यावर काहीतरी ॲक्शन घेता येणं हा प्रबंध करायचा. नाही, निश्चितच सरकारने पण काहीतरी याच्या संदर्भातली असं होऊ नये यासाठी काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. कारण एका चांगल्या समाजाच्या दृष्टिकोनातून बघितलं किंवा धार्मिक भावना या दृष्टिकोनातून बघितलं तर ह्या दोन्हीच्या दृष्टिकोनातून ही कृती योग्य नाही आहे. एखाद्याला जबरदस्तीनं आणि फक्त हे शासकीय कार्यापुरतं किंवा शासकीय कार्यालयात होणाऱ्या पूजाविधी इथपर्यंत हे मर्यादित नाही आहे. तर अनेक असे धार्मिक उत्सव आहेत. उदाहरणार्थ समजा आपला होळीचा सण असेल तर रस्त्यावर होणारी वाटमारी आहे किंवा रंगपंचमी आहे किंवा नरकासुराच्या अनुषंगानं होणारं वाटमारी आहे. तर ह्या सगळ्या प्रकार ह्या अशाच पद्धतीचे आहेत की तिथे लोकांवर देणगीसाठी जबरदस्ती केली जाते, थोडक्यात खंडणी वसूल केली जाते. हे चुकीचं आहे. त्यामुळे फरक इकडे असा आहे की हे गव्हर्नमेंट डायरेक्ट कनेक्टेड आहे. बाकीचं होळीच्या निमित्ताने किंवा नरकासूरच्या निमित्ताने जे रस्त्यावर होतं ते आम पब्लिक हे करतं, तिथे काहीतरी ऍक्शन होऊ शकतं. म्हणजे पोलिसांचं जर विल असेल, पॉलिटिकल विल असेल, ऍक्शन होऊ शकतं. रामनाथ बाब, वॉच इश्यू हांव घेता कित्याक हाजेर गव्हर्नमेंट रूल घालपाक शकता जेन्ना हो संबंध जो जी ॲक्टिव्हिटी आसा, म्हणजे चवथ जावं, पुजा जावं, मास जावं, वॉट एवर इट इज, हे गव्हर्नमेंटाची ॲक्टिव्हिटी न्ही, जाता गव्हर्नमेंट ऑफिसांनी. ताजे खातीर गव्हर्नमेंट सर्वंट ऑन ड्युटी कितें तरी चुकीचे मार्ग आपणायता. हे कशें गव्हर्नमेंटांतल्यान सोल्युशन काडपाक शकता? सोल्युशन म्हणजे अशें की हाजेर कितें तरी गायडलायन्स, कितें नियमावली, म्हणजे कसले कार्यक्रम, कितले कार्यक्रम, केन्ना करपाचे, ताका पयशे खंयच्यान येतले, फंडिंगाचे अकाउंट ऑडिटींग, हाजेर गव्हर्नमेंट म्हणजे व्हील आसत जाल्यार तुमी म्हणटा एक गायडलायन करूंक शकता. म्हाका अजून तरी जावंक जाय आशिल्ली. बाकीच्या राज्यांनी आसा जाल्यार म्हाका खबर ना, पूण गोंयान तरी नक्कीच जावंक जाय आशिल्ली. हांगा कितें आसा पळय, एक म्हजो आर्ग्युमेंट असो आसा की जेन्ना सॉवरीन सोशलिस्ट सेक्युलर डेमोक्रेटीक रिपब्लीक म्हणटा, 1994 जो बॉम्बाय वर्सेस युनियन ऑफ इंडिया हातूंत पळय जजमेंटां आसा, तातूंत सुप्रीम कोर्टान अशेंय केल्लें आसा की सेक्युलर इज एन इंटेग्रल टेनेट ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. म्हणजे जो आर्ग्युमेंट एक आसता की सेक्युलर हो शब्द मागीर घालो 1976, ते आर्ग्युमेंटाक काउंटर सुप्रीम कोर्टाचो जजमेंट आसा की सेक्युलर, द वर्ड सेक्युलर इज द इंटेग्रल टेनेट ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. एक जालें की आमचो देश सेक्युलर. सो सेक्युलर म्हणलें की खंयचेच धर्माक सगळे धर्म समभावान सगळे धर्माक ट्रिटमेंट सेम आसपाक. एट द सेम टायम एक ह्या की हिंदुइजम भारतात जवळजवळ 80% 81% लोक हिंदुइजम फॉलो करतात, 13-14% इस्लाम फॉलो करतात, बाकीचे धर्म आसात. आता प्रिडॉमिनंटली हिंदू आशिल्ल्यान हिंदू सण चड सेलिब्रेट जातले हे सगळे खरे आसा. तरी बी दोन देशाचे हांव उदाहरण हांवातलें की टर्की, विच इज 99% इस्लाम, बट वन ऑफ द सो कॉल्ड मॉडेल्स ऑफ अ सेक्युलर नेशन. थंय हेडस्कार्फ जो आसा जे बायलांनी घालपाचो ताजेर बॅन आशिल्लो, म्हणजे घालचो न्ही म्हणून बॅन आशिल्लो इन पब्लीक प्लेसीस, इन युनिवर्सिटीज, आणि तो घालो म्हणून लोकांक काडून उडयल्ले अशें गव्हर्नमेंट हातूंतल्यान जेन्ना पळय मुद्दे जाले तेन्ना ताजी उलट बाय ते जाय जाल्यार घालचेच जालें. अमेरिकेत विच इज अगेन प्रिडॉमिनंटली क्रिश्चन, थंय केंटकीचे खंय तरी कोर्टात 10 कमांडमेंट्स पेस्ट केल्ले. ती कोर्टाची ऑर्डर आसा की रुलींग आसा की ते करपा जायना. 10 कमांडमेंट पेस्ट करप फक्त बोर्डले. आतां अशें हातूंत मागीर गव्हर्नमेंट धार्मीक कृतीच्या बाबतींत गायडलायन्स कशें हे करपाक शकता? गायडलायन्स तर जायत, कित्याक खंयच्याय बाबतींत कायदे नसले जाल्यार डिसिप्लीन उरची ना. हे एक मूळ तत्व आसा.
ताज्या खातीर म्हणजे गव्हर्मेंट जर परमीट सुद्दां करतले जाल्यार सुद्दां गायडलायन जाय. म्हणजे फक्त हांव बंधनाच घालपाक म्हणिना की करूं नाका ह्या खातीर गायडलायन न्ही, करात पूण ती कशा तरेन करात ह्या खातीर गायडलायन्स अशें म्हणटा. नाही, बट गव्हर्नमेंट कॅनॉट एक्नॉलेज द फॅक्ट एज फार एज आय नो की ही गव्हर्नमेंट हातूंत जातात आणि ताजेर बंधनां हाडपाक शकतात. कित्याक अगेन गव्हर्नमेंट वील बी इंट्रुडींग इन टू रिलिजियस एरियाज. पूण फॅक्ट असो आसा की ह्यो ज्यो गोश्टी आसा त्यो गव्हर्नमेंटाच्या प्रिमायसिसान जाता. गव्हर्नमेंटाचे एम्प्लॉई इन द टायम ऑफ गव्हर्नमेंट ड्युटी करतात. आणि दुसरें अशें आसा की जे लोक येतात म्हणजे शेनवार आयतार केले दुसरी बाब आसा, पूण तुमी जशें म्हणटा सोमार ते शुक्रार किंवा वर्किंग डेजान केलें जाल्यार बाकीच्या धर्माचे आणि त्याही धर्माचे लोक येतात तेन्ना ही सगळे हे सुवाळे जाता. तर अशा परिस्थितीत म्हणजे एक तर गव्हर्नमेंट सेन्सिटिव्ह इश्यू म्हणजे कोणच हातूंत पडपाक सोदपाना. म्हणून त्या खातीर हांवें म्हळें की पॉलिटिकल वील म्हणजे गव्हर्नमेंट कितें एकदम हातून हात घाले रिपरकशन्स कशी आसा ती कळूंक शकना. पूण अशें आसून गव्हर्नमेंटान शेनवारा जर तांकां परमीट केलें जाल्यार आणि एक्नॉलेज केलें की जाता हे वेगवेगळ्या धर्माच्यो कार्यावळी जाता त्यो एक्नॉलेज करता जाल्यार त्यो कशा तरेन करपाच्यो. तुमकां एक उदाहरण दिता की तुमी गव्हर्नमेंटानूच म्हळें सरकारी कार्यालयानूच हें जाता, पूण हे सरकारी कार्यालयानूच जायना. हे खुबशे तुमी वाचना आसतले खुबशा दैनिक आसतात वृत्तपत्रां आसात तातूनय बी सत्यनारायणाची पुजा जाता. आणि फक्त ते सरकारी नासता पूण थंय कर्मचारी आसता, ते प्रायवेट ऑर्गनायझेशन आसता. पूण थंय जाता तेन्ना म्हज्या मतान म्हणजे म्हाका माहिती आसा त्या प्रमाणे जी तुमी वर्गणी म्हळी ती वर्गणी तितल्या पुरतीच आसता. म्हणजे त्या ऑर्गनायझेशनांतले जे कोण लोक आसा ते आपल्या पुरती मर्यादीत करता वर्गणी, भायल्यान चड करून घेना. आणि मागीर वृत्तपत्र म्हणटा ते शेवटी प्रायव्हेट ओनरशिप न्ही, सरकारी हे वेगळें जाता. प्रायव्हेट ओनरशिप म्हळ्यार तरी लोकांचो तातूंत सहभाग आसता. लोक येतात तातूंत, लोक वता आणि खूब लोकांची येणे जाणे आसता, लोक बातम्यो घेवन येता. ऑफकोर्स सरकारी नाशिल्ल्यान ताका मातसो वेगळो एक एंगल मेळटा. पूण हें जर आमी हें आंग पळयलें की पयशे कशे कलेक्ट करपाचे, मागीर नोटीस बोर्डार ती पयशाचे अकावंट मारपाचो इतले उरल्या, कोणाक जाय जाल्यार डिटेल तांणी घेवचे कित्याक कित्याक म्हणजे फुलांचेर इतले खर्च जाले किंवा खूब कडेन नोटीस बोर्डार जो पळय तांगेलो सोसायटीज नोटीस बोर्ड आसता. पूण फाल्यां जर म्हाका एज अ सिटीजन म्हजे गव्हर्नमेंट सर्वंट हे पब्लीक सर्वंट न्ही, ताणें आपले ड्युटी टायमार कितें केलें ताजे बद्दल जर आरटीआय एक्टा अंडर जर म्हाका मागपा जाय तर नागेश साहेब मला कसं मिळणार आहे, कारण दे आर रिस्पॉन्सिबल टू मी इन अ वे. हे सगळे पब्लिक सर्वंट्स तर कसं होऊ शकतं. नाही, म्हणूनच याच्यावर एक असं बंधनच आलं पाहिजे की अशा पद्धतीचे कार्यक्रम करताना देणगी इतर ठिकाणी मागू नये. जी काही देणगी मागायची असेल ते शासकीय कार्यालयातले जे काही त्यांचे सहकारी आहेत किंवा त्या कार्यालयात काम करणारे आहेत त्यांच्यापुरते ते देणगीचे व्यवहार मर्यादित असावेत. समाजासाठी देणगी करणं हे असू नये असे काहीतरी त्या संदर्भातले नियम किंवा तरतुदी अशा होणं आवश्यक. मला वाटतं असे नियम आले तर एक चांगलं होईल. म्हणजे जिकडे जिकडे फक्त पैसे करण्यासाठी हे कार्यक्रम हे ठेवले जातात तिकडे ते होणार नाहीत, कारण बाहेरचे पैसे येणं बंद होणार. बरोबर. याच्यामध्ये आणखी एक मला मुद्दा सांगायचा आहे की इथे धार्मिक कृती केल्या जातात त्याच्या पाठीमागे धर्मशास्त्र काहीतरी आहे. म्हणजे उदाहरणार्थ सत्यनारायणाची पूजा आहे, ही आपण करतो कशासाठी, एक ईश्वराची भक्ती म्हणून करतो. दुसऱ्या बाजूने आपण बघूया की एखादी अशी पूजा वगैरे सुरू असताना शासकीय कार्यालयातले किती कर्मचारी ती पूजा ऐकत असतात किंवा किती त्या ठिकाणी भक्तिभावानं त्या पूजामध्ये सहभागी. स्वातंत्र्य असायला पाहिजे की ज्यांना पाहिजे त्यांनी थांबायचं, बाकीच्यांनी काम करायला पाहिजे ऍक्च्युअली. नाही, समजा असं पण धरलं आपण की बाबा ते सुट्टीच्या दिवशी करतायत तरी पण ते काहीतरी आपण त्या हेतूने करतोय ना, ईश्वराची भक्ती म्हणून जर मी पूजा करतोय तर त्या भक्तीमध्ये मी सहभागी झालं पाहिजे. हे सहभागी होणं महत्त्वाचं. त्याच हेतूने तुम्ही करताय, पण त्या हेतूला जर काही साध्य होत नसेल, ती तशी कृती आपल्याकडून होत नसेल तरी पण ते चुकीचं झालं. म्हणून असे विधी होत असताना, धार्मिक कृती होत असताना आपण त्यातून मनाने किती सहभागी आहोत याचा पण विचार प्राधान्यानं झाला पाहिजे. जर सुट्टीच्या दिवशी जर असं कुठली पूजा किंवा लादीन किंवा मीस सुट्टीच्या दिवशी झालं तर सगळे लोक येणार किंवा नाही याच्यावर कंपल्शन पण असू शकतं काय? नाही, सुट्टीच्या दिवशी हा ऐच्छिक प्रश्न आहे. सगळ्यात शेवटी कसं आहे की एक सुप्रीम कोर्टाचा निकाल मी तुम्हाला सांगतो 1999 साली दिलेला आहे. कोल्हापूरच्या काही व्यक्तींनी एक शासकीय कार्यालयातल्या पूजा अर्चा बंद व्हाव्यात
आणि तिथे होऊ नयेत. मंत्र्यांची दालनं नवीन झाल्यानंतर तिथे पूजा अर्चा होतात, त्या बंद व्हाव्यात यासाठी एक याचिका दाखल केली. सर्वोच्च न्यायालयानं ती याचिका निकाली काढताना स्पष्टपणे सांगितलं की धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ समजून घ्या, त्याच्यामध्ये गल्लत करू नका. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, तर सगळ्या धर्मांना समान वागणूक. बरोबर. एखाद्या कार्यालयामध्ये अशी पूजा होत असेल, त्याला कुणाचाही विरोध होत नसेल, तर अशा पूजा थांबवणं चुकीचं आहे. म्हणजे अशा पूजा होऊ द्याव्यात, हा सगळ्यात महत्त्वाचा. म्हणजे सर्वोच्च परत इकडे न्यायालयानं असं सुद्धा होतं की धर्मनिरपेक्षता विरोध म्हणजे काय, म्हणजे आता कोल्हापूरच्या त्या नागरिकांनी विरोध केला होता. नाही जेव्हा याचिका फाईल केली होती तेव्हा विरोधच, तो एका प्रकारचा विरोधच होता. नाही नाही, त्या कार्यालयातल्या लोकांच्या संदर्भात असा मुद्दा पण ते होता. कार्यालय, परत मुद्दा आहे की ते कार्यालय फक्त त्या कार्यालयातल्या लोकांचं नाहीये. हां. ते कार्यालय जेव्हा सरकारचं असतं तेव्हा त्या भारताच्या प्रत्येक नागरिकाचं आहे. तेव्हा एका नागरिकाने जरी विरोध केला तर तो विरोध होतो. नाही बरोबर, याच्यासाठी शासकीय कार्यालय म्हणजे कामकाजाच्या वेळी ते होऊ नये. एरवी होत असेल तर ठीक आहे. म्हणजे बेसिकली ही प्रॅक्टिकल बाजू झाली. ह्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला, तुम्ही कधी करा हे करा, हा निर्णय सर्वोच्च न्यायालय. पण याच्या ठिकाणी आपण काहीतरी आचारसंहिता घालून घेतली पाहिजे. या राष्ट्राचे आपण नागरिक आहोत, इथल्या समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून, इथल्या लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून स्वतःवरच काहीतरी बंधनं घालून घेतली पाहिजे आणि मग आपण ह्या अशा पद्धतीच्या कृती केल्या पाहिजेत. रामनाथ बाब, आता नागेश बाबांनी सांगलं तशें की परत आमी येता एकच हाजेर की कामात अडखळ येवपा जायना. पूण जशें ताणें म्हणलें की थोडे कोणी याचिका हे केली, सो विरोध आसा. दुसरो भाग आसा की सर्व धर्म म्हणजे सगळे धर्माक इक्वल वागणूक मेळपा जाय सरकारा कडल्यान. तर ही इक्वल म्हणटा ती पर्संटेज बेजीचेर, म्हणजे 80% जर हिंदू आसा जाल्यार 80% तांकां करपा मेळटा, इस्लाम 15% हे. आता इक्वल म्हणल्यार कितें, सेक्युलर म्हणून जेन्ना इक्वल म्हणटा ते एक्चुअली कितें, परत हांव जाणा हो खूबच सेन्सिटीव इशू ऑल द टायम, बट वॉट इज इक्वल? इक्वल म्हणजे इक्वल हाजो अर्थ असो की प्रत्येक जाणांक पूर्ण स्वातंत्र्य अशें. पूर्ण स्वातंत्र्य हाजो अर्थ असो की जर एकट्याक एक ग्रूप आसा हिंदूंचो आनी तांकां सत्यनारायण पुजा आसा जाल्यार अमक्या सुटयेच्या दिसा तें करूंक सोदता जाल्यार तांचेर कसलीय बंधनां हाडची न्ही. त्याच तरेन जर आमचे क्रिश्चन भाव आसा ते जर लदाईन करूंक शकता जाल्यार तांकां इक्वल तितलोच तांकां मुभा दिवची की अमक्या सुटयेच्या दिसा करूंक शकता. तातूंत दोन किंवा 3 लोक आसना तांकां करून दिवचे. म्हणजे हिंदूचे पर्संटेज 80% आसा म्हणून तांकां 8 वरां आनी तांकां 2 वरां अशें कितें ना, अशें जायना. पूण हो म्हज्या कोतान तरी असो विशय आसा की चडशा सरकारी जी कार्यालय आसा तातूंत अशे कार्यक्रम, अश्यो धार्मीक कार्यावळी घडटा, थंय त्या कार्यालयांतल्या बाकीच्या लोकांनी, म्हणजे एका धर्माचो कार्यावळ जावच्या वेळार दुसऱ्या धर्माच्या लोकांनी कितें ताका विरोध केल्लो असो म्हाका अशी तरी हांवें म्हणजे आयकूय ना आनी खंय वाचूय ना. म्हणजे हाजे वयल्यान एक बरी गोश्ट अशी आसा की विरोध न जाल्ल्या कारणान तरी आमी हें अशें एक एक्सपेक्ट करूंक शकता की एक टॉलरन्स आसा. आनी ही खरीच बरी गजाल म्हणजे दुसऱ्याच्या धर्मा बद्दल एक कितें तरी आदर आसा, ही खरी. आनी ताका लागून कितें जाता की ताका लागून फुडलें वर्सभर आसता पळय, फुडलें वर्सभर तातूंत ह्या विशयाचेर तरी तणाव जायना. म्हणजे मागीर प्रमोशनाचेर बी तणाव आसूं ती वेगळी गोश्ट, पूण धर्माचेर तरी तणाव जायना. आनी ती एक म्हज्या हातून एक कितें तरी अचीव केलां. रामनाथ बाब, आय एम टोटली रन आउट ऑफ टाइम, सॉरी. Thank you for this discussion, for this illuminating discussion, Ramnath Bab, Nagesh Bab. And viewers, I think we will never get to the end of this discussion, and it being a very sensitive issue, I don't think anybody will have the courage to step right into it and take a decision. But एक बरे की लोकां भितर एक टॉलरन्स आहा, लोकां भितर दुसरे धर्माचे कितें कृत्य चल्लां, कितें रिच्युअल चल्लां जाल्यार नॉन इंटरफिरन्स हें एक खंय तरी दिसता हातूंतल्यान. तरी आसतना हो विशय असोच उरतलो, हो प्रश्न अनुत्तरीत उरतलो. अँड थँक्यू व्ह्युअर्स फॉर वॉचिंग प्रुडंट मिडिया, फॉर वॉचिंग जर्नो स्पीक. कीप वॉचिंग जर्नो स्पीक.